कोरोना पॉझिटिव्ह महिलाचा मृत्यू झाल्यानंतर संपूर्ण आपण केलेल्या प्रयत्नाचा व प्रशासन केलेल्या प्रयत्नाला पाणी फिरले गेलेलं आहे। आता उदगीरकरांना आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून काय आव्हान करू? दुर्दैवी घटना आपल्या उदगीरमध्ये घडली। गेली 1 महिन्यापासून पालकमंत्री अमित देशमुख साहेब असेल, मी असेल, कलेक्टर साहेब असतील, SP असतील, इथलं सगळं पोलीस आरोग्य डिपार्टमेंट असेल, आम्ही अहोरात्र प्रयत्न करून लातूर जिल्हा हा ग्रीन झोन झाला होता। पण दुर्दैवानं 3 दिवसापूर्वी उदगीरमध्ये 70 वर्षीय महिला करोना बाधित होऊन मृत्युमुखी पडली। त्या महिलेला करोना कुठून हे झाला हे आत्तापर्यंत अजून त्याचा स्रोत कळाला नाही, म्हणून आम्ही चिंतित आहोत। आज त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीला क्वारंटाईन केलेलं आहे। त्यांचे साथ घेऊन आम्ही लातूरच्या लॅबमध्ये पाठवलेला आहे। 12 वाजेपर्यंत त्यांच्या रिपोर्ट येईल। आल्यानंतर आम्ही अजून काही कडक उपाययोजना करणार आहोत। 3 दिवस झाला कलेक्टर आणि मी स्वतः इथं मुक्कामाला आहोत आणि उदगीरच्या जनतेने काही घाबरायचं कारण नाही। मला त्यांना तुमच्या मार्फत विनंती करायची आहे की तुम्ही घरातच राहा। जीवनावश्यक वस्तूपेक्षा जीवन ही खूप महत्त्वाचं आहे आणि मी तुमचा लोकप्रतिनिधी आहे। तुमच्या जीवनाची काळजी घेणं माझं कर्तव्य आहे, म्हणून मी रात्रंदिवस या शहरामध्ये मी फिरतोय। तुम्ही घराच्या बाहेर पडू नका, हात जोडून तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो। बाहेरून जर कोणी व्यक्ती पुणे, मुंबई, गुजरात, दिल्ली इकडून तिकडून कोणी व्यक्ती आला असेल तर कृपया तुम्ही पोलीस प्रशासनाशी, आरोग्य यंत्रणेशी तुम्ही त्यांना ते कळवा, म्हणजे आम्हाला तपासणीला आरोग्य सेवा त्यांना देता येईल की याच्याकरता आम्हाला त्या ठिकाणी सोपं जाईल। आज आम्ही ज्या ठिकाणी महिला मृत्युमुखी पडले त्या भागाला पूर्णपणे आम्ही सील केलेलं आहे आणि 3 दिवस आम्ही ते निर्जंतुक त्या ठिकाणी करणार आहे। उदगीरमध्ये आम्ही 3 दिवस कर्फ्यू लावलेला आहे, अजून कर्फ्यू वाढवण्याची शक्यता आहे। त्याला तुम्ही सहकार्य करावं अशी मी उदगीरकरांना विनंती करतो आणि परत एकदा तुम्ही घराच्या बाहेर पडू नका। जीवन हीच महत्त्वाचं जीवन आहे, जीवनात वस्तू महत्त्वाच्या नाहीत। तुम्हाला पाणी असेल, दूध असेल, अन्य काही गोष्टी असेल, आम्ही नगरपालिकेच्या मार्फत आम्ही तुम्हाला पुरवण्याचा प्रयत्न